गावाला नमस्कार. काय म्हणताय? ही तयारी चालली आहे, ही बघताय तुम्ही, ही तयारी चालली आहे पाडयाची. पाडया दिवस आमकां मानगो लागताच. मानगेशिवाय आमचा पाडया काम जाणार नाही. तर इगले बेटीत एक आतल्यासारखं मानगो तोडलं आहे. सामको होतो मानगो आमकां सरळ एकदम काटी लागता. मानगो जर वाकडो असा तर तो काय गोडयेक चालना नाही. मानगो अगदी व्यवस्थित बेनून बिनून घेतलं आहे. आणि आम्ही हाडाचे मालवणी असल्यामुळे आमकां ह्या सगळ्या लहानपणापासून माहिती आहे. आमचं पारंपरिक काम असं. त्याच्यात आमकां कोणी काही शिकवची गरज नाही असं. तर माहितीच आहे आमकां. हे सगळं केलं आहे. याच्यानंतर काय करूचं आता, थोडीशी त्याची धागा बिका मारलं आहे. पेराबिरा रवलेली. ही पेराबिरा नेऊन मी घराकडे काढतलो होतं म्हणून हलकंसं एकदा त्याला गुळगुळीत करून घेतलं आहे. आता मेन जर त्याचा फायनल टच जो दिवचो होतो तो माझ्या घराकडे दिवत होतो, तो मी घराकडे नेऊन दिलं आहे. आणि त्याच्यानंतर डायरेक्ट आम्ही पूजा घेतली. पूजा केली बाबांनी. मी आपलं तुमका दाखवतो आहे पूजा मी केलं आहे म्हणून. पण पूजा बाबांनी केल्याने मस्तपैकी एक 15 ते 20 मिनटाची पूजा झाली. त्याच्यानंतर मस्तपैकी बाबा आपली गुढी जी आहे ती वाऱ्यावर हलता. आणि खूप उशिरा झालो ह्यो रील्स येऊ. तुमका गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आणि ह्या रील्ससाठी आमचे जे कॅमेरेमॅन असतात, सोनू बाळोजी कॅमेरेमॅन, सोनू बाळोजी असतात, मिया धुळगो फ्रॉम तेंडोली.